देखा होगा 12 गेंदे और समीकरण था 30 रन। वहां से अजय ने मैच को कवर कर दिया। अब फाइनल का मुकाबला अति तत्ती का बनता हुआ। 6 चेंडू आणि 13 धावा, 6 चेंडू आणि 13 धावा। बहुत बड़ा मुकाबला यहाँ पर मेगा फाइनल मुस्लिम साटोली मुस्लिम प्रीमियर लीग की जानिब से ये फाइनल मुकाबला, जिसमें कांटे की टक्कर नजर आ रही है। राजू भाई कमेंट्री के लगातार बता रहे हैं कि बहुत बड़ा आसान नहीं है मुकाबला दोनों की जानिब से। अगर स्कोर भी कम किया गया, लेकिन उसी बीच अजय को थोड़ी सफलता मिली। सुनील पिछले मैच में अच्छी बॉलिंग डाली थी, लेकिन इस बार बैट्समैन का नाम क्या है? विजय चौहान। अजय और विजय, राजू भाई सक्के भाऊ आहेत मैदानामध्ये, अजय आणि विजय, अजय आणि विजय चौहान वहां पर पहली गेंद तेज करना होगी। पहली गेंद और ये गेंदबाज के पास किस्मत की चाबी। अभी कह रहे हैं कि ये गेंदबाज के पास किस्मत की चाबी, यहाँ पर फाइनल की चाबी दी गई है। देखना होगा ये चाबी किस तरह से चलाते हैं। 6 चेंडू आणि 13 धावा। गोलंदाज आहे सुनील मुंडे, त्याने मागे मॅच खेळवली तो सुनील मुंडे। 6 चेंडू 13 धावा। यहाँ पर थोड़ी सी अनुसूची के यहाँ पर रणनीति और रन आउट। क्या बात है, क्या बात है। पहली गेंद की बैट्समैन के यहाँ पर कंधे से छूती हुई कीपर के दस्तानों में, और यहाँ पर बड़ी अपील की गई। होता है ऐसा फाइनल के मुकाबले में, होता जरूर है। थोड़ा सा प्रेशर डालने के बीच में यहाँ पर हिट करने के प्रयास में, और यहाँ पर कोई रन नहीं मिलेगा। एक गेंद शेष जा चुकी। क्या गेंदबाज है जिन्होंने पिछले मैच में भी इसी तरह की गेंदबाजी करी थी। इनकी जगह लेने जाएंगे विजय। अजय के भाई आउट होकर वापस लौटे और इनकी जगह लेने जाएंगे बैट्समैन ने 5 चेंडू 13 धावा। मया राजू भाई 5 चेंडू आणि 13 धावा। हाई वोल्टेज वाला मुकाबला, काफी बड़ा मुकाबला, और कहना होगा यहाँ पर अजय के लिए बहुत बड़ी दिक्कत होगी। आसिफ बर्माने आता म्हणाला तर किस्मतची चावी म्हणजे खरोखरच तो बघूया काय करू। मगाच्या सामना त्याने जिंकून दिला होता इर्शाद भाई बर्माने यांना, आणि आता 5 चेंडू 13 रनची गरज। अजय चव्हाण सामना करतो मुंडेचा, चेंडू उचललाय आणि बघूया गेल होतो का, आणि तरी आणि दुसरा धक्का, आणि मात्र आता मात्र थोडासा टेन्शनला दिसतोय आमचे मित्र मुजीब कायसेकर, थोड़े टेंशन ला लिया है। अपना सामना है हकीकत में जिसे कहा जाता है एक सिक्के के 2 रूप और एक सिक्के के 2 रूप, क्योंकि पिछली ओवर में देखा गया था कि आसान है, एकदम बिल्कुल आसान। जिस तरह से अजय बैटिंग कर रहे थे उस तरह से लग रहा था कि बिल्कुल आसानी से मैच जीता जाएगा। और किस्मत की चाबी जिसके हाथ में दी गई थी सुनील मुंडे, वो काफी अच्छी तरीके से चाबी को मैदान में सादर करते हुए बेहतरीन गेंदबाजी, बेहतरीन गेंदबाजी। अजय जैसे प्लेयर के सामने गेंदबाजी करना आसान नहीं थी, क्योंकि उनकी डटी हुई थी नजर, और उनकी नजर को यहाँ पर मिस करना काफी आसान नहीं था, और उस बैटिंग को चलता बना दिया। यहाँ पर लगातार आने के साथ 2 बैट्समैन को टीम के लिए रन आउट कर वापस लौटा दिया। इस तरह की गेंदबाजी। अब बाकी है गेंदे 4 और रन चाहिए 13। अजूनही सुद्धा बॅट्समॅनच्या पण हातात सामना आहे। 4 चेंडू 13 धावा, 4 गेंदे और 13 रन। बहुत बड़ा मुकाबला। सुनील मुंडे दौड़ पड़े यहाँ पर गेंद की, ओह अच्छी गेंद, और अंपायर एक्शन में नजर आएंगे। थोड़ी हरकत की गेंद ने कीपर के दस्तानों में चली गई। अब 4 गेंदे और 12 रन। बैट्समैन का नाव सांगायचं 4 बॉल आशीष, 4 बॉल आणि फक्त धावा काढायच्या आहेत 12 बहुत बडी। मग सगळं जरा लाजच्या ओव्हरला त्यांचा षटकार चौकारी अपेक्षा झालेली होती, तसंच आम्हाला अपेक्षा आहे की इर्शाद बर्मारेची टीम हरावी आणि मोजिब कायसेकरची टीम जिंकावी अशी आमची अपेक्षा आहे। जरूर यहाँ पर सामना है पूरी खुश राइट आर्म गुंडे और यहाँ पर एकच धाव मानावा लागेल। 3 चेंडू 11 धावा। आता मात्र सामना खूपच सुंदर। भांडू नका, अंपायरने निर्णय फटाफट द्यायचे आहेत। पंचांचा निर्णय अतिशय पूर्ण शृंखलामध्ये झालेला आहे, अतिशय चांगली अशी अंपायरने त्यांच्याबद्दल कुठला वादही नाही, कारण ते डिसिजन देतात ते दोन्ही संघाच्या वतीने देतात। खूप चांगल्या प्रकारे आपण दाखवायचं आहे, कारण आता 3 चेंडू मध्ये धावा पाहिजे फक्त 11।
आणि 11 धावा. आणि मला काय म्हणायचं खरोखर अब्दुल बर्मारे आणि नदीम बर्मारे अतिशय सुंदर पंचायत खरोखरच सुंदर, मानायला पाहिजे दोघांना पण. खरोखरच 3 चेंडू आकारांची गरज. सुनील मुंडे आणि सामना करणार आहे आशिष. बघूया किती मिळतात. 2 धावा डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. धावा 2 चेंडू आणि 9 धावा. 2 चेंडू मध्ये 9 धावा काढायच्या आहेत. 1 षटकार 1 चौकार. बरोबर बोल. 1 षटकार 1 चौकाराची आवश्यकता. जर 1 षटकार 1 चौकार मारला, सामना जिंकला तर 2000 रुपयाचा बक्षीस आबिद काझीकडून. खरोखरच आबिद काझी उत्कृष्ट झाले या सामन्यात फायनल. आमचं टेन्शन सकाळपासून जर असतात तर मैदानामध्ये जसा टेन्शन भांगडा केला होता त्या प्रकारचा भांगडा मला आहेत. साठवले यांच्यात दोन्ही टीम आहेत. इर्शाद बर्मारे फुल टेन्शन मध्ये. 2 चेंडू 10 धावा 9 धावा. 9 धावा. 1 षटकार 1 चौकार. जर धड़कन थाम लीजिए इरशाद भाई. मुंडे छोटी मूर्ती कीर्तिमान. चांगले बॉलिंग. राईट राऊंड द विकेट आणि उंचर मारण्याचा प्रयत्न. आता मात्र जिंकणे अशक्य. 1च धाव मिळालेली आहे आणि 1 चेंडू 8 धावा मारणे शक्य नाही. आबिद काझी यांना मी सांगू इच्छितो की मागच्या सामन्यामध्ये अभित भाई म्हणाले की 1 चेंडू 8 धावा निघू शकत नाही. असं होऊ शकत नाही. 1 धाव पण 8 धावा निघू शकतात. जर गोलंदाजांनी चुकी केली, वाईट टाकला, नो टाकला तर सामना मुजीब भाईच्या बाजून झुकू शकतो. खरोखरच दोन्ही संघ आपले सारे आहेत, परंतु दोन्ही संघ आपले जवळला बॉलर आहे. मुंडे खूप सुंदर बॉलर आहे. तो तसे चूक करणार नाही. राईट आर्म राऊंड द विकेट. 1 चेंडू 8 धावा. इर्शाद बर्मारे खुश. इर्शाद बर्मारे कॉंग्रॅच्युलेशन. 1 चेंडू. मुंडे खूप बॉलर. मूर्ती छोटी कीर्तिमान. चांगल्याची बॉलिंग करणारा नदीम बर्मारे काय मया. हा सामना संपल्यानंतर हात लावू नये. 1 चेंडू 8 धावा. 1 चेंडू 8 धावा. राईट आर्म राऊंड द विकेट. मुंडे सामना करतील मया आणि दांडे गोल. प्लेइंग गोल्ड. सामना इर्शाद बर्मारे यांनी जिंकला. बर्मारे थेट धावत गेलेले आहेत. सर कॅमेरा मारायचे त्यांच्याजवळ. जो सामना मुझे काझीच्या टीमने जिंकायला पाहिजे होता. लो स्कोर होता. 47 जास्त स्कोर नाही होता, परंतु तरी सुद्धा एक चांगली बॉलिंग, चांगली फिल्डिंग अशा दृष्टीने इर्शाद बर्मारेच्या टीमने खूप चांगल्या प्रकारे फाईट करून सामना जिंकलेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद धन्यवाद. थँक्यू आबिद भाई काझी. खरोखरच सामना हा बलाढ्य संघ होता समोरचा आणि या बलाढ्य संघासमोर सुनील मुंडे यांचा जो षटक राहिला तो